अरे वाह एक नंबर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय गाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता मी बाबू आणि आमच्या गावातले दोन मुलं बबलू आणि उम्या मागे तुम्हाला दिसत आहेत बाईकवर. आम्ही चौघजण जातो आहोत मासे पकडायला. आता कुठे जातो आहे ते अजून मला माहीत नाही काय, आता तिथे गेल्यावर कळेल. पण समुद्रात जायचं आहे मासे पकडायला एवढं त्यांनी सांगितलं आहे. सकाळचे फोटो भारी येते ना. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो इथे कातवणमध्ये आलो आहे आम्ही, आणि आमच्यासोबत अजून 4 जण आहेत. असे आम्ही 6 जण आहोत. तर माझा फर्स्ट टाईम आहे. बघू आता कसे मागचे पकडतात ते. टोटल 4 रॉड आहेत, आणले आहेत त्यांनी. तर तुम्ही पाहू शकता, हा जो मागे जो समुद्र दिसतो आहे हा कातवण कुणकेश्वरचा समुद्र आहे. त्या तिकडे कुणकेश्वरचं मंदिर आहे. आपण जो रापणीचा व्हिडिओ बघितलेला होता, तो रापणीचा व्हिडिओ आपण इथे शूट केला. ह्या ज्या होडी दिसत आहेत तुम्हाला, त्याच त्या रापणीच्या होडी आहेत. आणि आता आम्ही तिथून म्हणजे या साईडला आम्ही आता मासे पकडायला आलो आहोत. आणि हे मासे आपण रॉडने पकडणार आहोत. तर ते कसे पकडतात ते आपल्याला या व्हिडिओत बघता येईल. आणि यातला जो एक मुलगा आहे भूषण म्हणून, तो याच्यातला मास्टर एकदम. तर म्हणून त्याला घेऊन आम्ही सोबत आलो आहोत. तर बघू आज किती कोणते कोणते मासे बघायला मिळत आहेत तुम्हाला. चला. भावाची व्हिडिओ भारी आहे ना. काय घरी होतो ना, आपलं काय संबंध नाही, त्यामुळे आपण त्याच्यात पडत नाही. ते पण बेरावळे गेली गाडी. फिशिंग रॉड आहे डायवाचा. डिवेव डायवा कंपनी आहे. कसं घेतलंय? 8 फूटचा रॉड. हा मुंबईवरून मागवला. आणि काय किंमत काय असते यांची? काय घ्याल त्याच्यावर आहे. 8 फूट डायवाची 1800. म्हणजे जेवढं मजबूत असतं तेवढं मोठं मासे येतात. कॅपॅसिटीवर असतं. मग याची कॅपॅसिटी किती आहे? याची डायवाची आहे काय म्हटलं तरी 15-20 किलोचा मासा काढू शकता. बाकी मुंबईवरनं खैसून घेतलं? मुंबईवरून मच्छीद बंदर. आणि यांनी ॲमेझॉनवरून घेतलं ना या दोघांनी? ते तू बोललो ॲमेझॉनवरनं घेतलं. ॲमेझॉनवर चायनाचे. बरोबर नाही माल. मग काय जॉईन बिन करूचा कोणी येणंच शिकवलं ना तुका? आमचे मग प्रशिक्षक भूषण पाटकर. धागा घ्यावा लागतो तुला. त्यासाठी बरोबर मुंबईवरून आणायला लागतो.
हे सगळं मिळतं फिशिंग स्टोअरमध्ये गेलात ना फिशिंगचे सगळे अवेलेबल मिळतात वस्तू जे काय पाहिजे असेल हे ते मासे आहेत. फिशिंगचे मग या किट बरोबर हे मिळाले की वेगळे घेतले ते? हे वेगळे सेपरेट? सगळे वेगवेगळ्या कंपनीचे नाही. याच्यावर माशांवर आहे. मग तू कुठला म्हणजे कसं ठरवतो आता हा लावायचा तो प्रत्येक लावायचा? माशाचे लूर आहे ते लूर बोलतात त्यांना. हां रबर शेड आहे, अच्छा रबरचे आहे ते? हा प्लास्टिक आहे, पॉपर बोलतात त्याला. कुकरसाठी स्पेशल आहे. हां म्हणजे प्रत्येक माशासाठी वेगवेगळा आहे. कर्ली बोलतात. हां रबर शेड आहे. हां त्या माशांना अट्रॅक्ट होऊन मासा कॅच करतो आणि मग याला हुक असतात. तुझ्याकडे कशी आहेत रे ह्याच्यातले? ते काय कसे रबर प्लास्टिक अरे लीडर लाईन घराकडे राहिली. हा स्नॅप असतो. ह्याच्यात आपण ॲट अ टाइम दुसरे मासे पण अडकवू शकतो. चिंगळ्या यांना कुठला मासा लागतो? तर तांबूशी, बारा, कुकर असेल तो. मग त्यांना जो ते हुक आहे त्याला मासा अडकतो काय? दाखव तो. हा हुक असतो. हा त्याच्या तोंडात जातो माशाचा? त्याला ॲक्शन द्यावी लागते रॉडने. जसं चिंगूळ पाण्यात चालते ना असं, हां. ब्रेक होत तशी हां, रॉडने हां, ॲक्शन हां, द्यावी हां. लागते. मग असं आहे काय? त्याच्यावर मग मासा अटॅक करणार. हां अटॅक केलं की ह्याला काय होतं हुक असतो. हां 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 फाळ द्यायचा. बाकीचं काम मग आपल्या रॉडवर आहे. ठीक आहे. जिग बोलतात अंडरग्राउंड. नाही तो पण माशाचा बघा प्रकार आहे. माशाचा प्रकार आहे हा. मासा वाटत नाही तो. मासा वाटत नाही पण त्याला मासा अट्रॅक्ट होतो. ह्याला पण ॲक्शन द्यावी लागते रॉडने. म्हणजे प्रत्येक माशाला वेगवेगळं ॲक्शन आहे. ॲक्शन आहे आणि ह्याला हे जे आहे ना जिग हां ह्याला चमकी असते. हां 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 आणि मासा डाग आता मग प्रत्येक वस्तूला घ्यायची असेल तर परत तू मुंबईला जातो? नाही ऑर्डर केले तरी तुला कळतं कसं कुठलं नवीन काय आलंय असं? अपडेट देतात ना शॉपवाले. हां हां कॉन्टॅक्टमध्ये हम्म. ते प्रो अँगलर आहे त्यांना हां अपडेट देत असतात शॉपवाले सगळे टॅकल शॉपवाले. आता श्रिम्पमध्ये काय लेटेस्ट आलं असेल तर ती श्रिम्प पाठवणार नवीन. हां त्याचा रिझल्ट बघायचा असेल तर प्रोफेशनल अँगलर असतात त्यांना टेस्टिंगसाठी पाठवतात. हां रिझल्ट किती येतो काय मग ते जास्त चालते मार्केटला. सध्या हे चालतात नॅचरल श्रिम्प चालतं. त्याच्यावर मासे जास्त. यांची किती काय प्राईस असते यांची? ह्याची आता किती 260 पासून प्राईज आहे. 260 70 क्वालिटी येतात वेगवेगळ्या कंपनीनुसार. ओरिजिनल घेतलं तर जास्त. बुळबुळीत असतं हा विनू. तू चल पुढे. काय कोके दाखवले कोके निवड. माझा खाऊ नका भारी लागतो माहिती आहे. मीठ पाहिजे का? अरे अरे ओम्या ते आपला भूषण पाटकर आहे आणि तिकडे बबलू आहे. सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. बघू आता. पाणी इकडे पूर्ण वरपर्यंत येत आहे. हे बघा
बाबूचा सेल्फी काढूचा काम चाललेला तो इलो कशा का कळत नाही म्हाका. पाणी बघा किती भारी आहे. अजून कोणाला काहीच लागत नाही आहे. गेली दिसत तरी मुख्य बाट उकळून देऊ बघा लाट किती. मी हात घालू शकलो असतो पण काय करणार मेरावळं म्हणतो काटेवाला. मुली दिसत नाही पण आता. आता येतो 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 दाखवतं मासं चालतं असं दाखवतं. धरलंय रोड. भेटली अरे का मुटियो म्हणतात. मुटियो भारी लागता एक अरे नंबर. ते असेच करू शकतात तुझे. अरे हा ही वेगळी आहे. वेगळी आहे ती. सुरुवात झाली काहीतरी. मुटियो आता अंताव काढवा तो मरणाचे धरले असते. त्याचे मॉप होतं होय. हा भरपूर भेटतात दगडात ना. पुढे एक एक टेस्ट वेगळे लागतं ते नॉर्मल कुर्ल्यांपेक्षा. मस्त लागतं. मुटियो ते ओम्या का ठेवून दे. ठेवून देऊ का? रॉड माहिती दे. रॉड तो घेऊन बघ भूषण खाली गेलो बघ. रॉड घेऊन ही ना काठी एक जाळा बांधतात तसा पुढे. त्या जाळ्यात अशी कुर्ली बिरली गावली ना मेंगुरली टाकतात आणि अशी घालायची बिळात. हा काढवळा कशी घालतो बाळा. शिटिओ मारायची मेंगुन्या कुर्ले घेतात ते. हा शिटिओ मारायची मग बाहेर येतले. शिटीवर बाहेर येता. म्हणतो तर शिटी घालत होतं. सिटी काढून माकडला असाच होता. ताकद जाम असतात. चावलं तर फोडून टाकतो. पण तेवढी आता डेंग्यात ह्या नाही रवले नाही. हे हो ताकद बाबा भरल्यान ना. इथे आम्ही बराच वेळ होतो तर कोणालाच काहीच मिळालं नाही म्हणून आता सगळेजण त्या तिकडे गेलेत. इथून दिसत नाही तुम्हाला ते खूप लांब आहेत. आम्ही जरा इथे फोटो काढत थांबलेलो. आता आम्ही पण चाललो आहे. आम्ही येईपर्यंत इथे फक्त बबलूच राहिला आहे. बाकीची दोघंजणं तिथे लांब गेली आहेत अजून पुढे. बबलूला काय मिळालं वाटत नाही. ए काय नाही काय आणि त्या दोघांका त्यांका नाही. मग आता पुढे जाऊया. पुढे जाऊचा अजून. ए बाबू केवढा जाऊचा बघ. खाऊ तरी आणू काय होता. चायचो टाइम झालो. चाय नाही पियाले. हे दगड जर तुम्ही बघू शकत असाल तर हे सगळे बुळबुळीत आणि यात बुळबुळ्यातूनच जावं लागत आहे. ओम्यान चप्पल पण टाकले ना. दोनदा पडायला झालाय. चॉकलेट टाक रे या काहीच नाही. काहीतरी आम्ही कोणता प्रोग्राम करू जरा. तर आता मित्रांनो जवळपास 1.5 तास झाला आहे आम्हाला येऊन. 5:30 वाजले आहेत आणि आम्ही तिथून सुरुवात केलेली सुरुवातीला आणि तिथून आम्ही सुरू होऊन आता एक जण फक्त इथे राहिलेत आणि बाकी बघून इथे आहे. आणि आपला जो भूषण पाटकर होता तो तिकडे लांब गेला आहे. तो दिसत पण नाही आहे.
अजून काय सापडले नाहीत मासे, बघू सापडायला हवे आहेत तर मला या ब्लॉगमध्ये काहीतरी दाखवता येईल तुम्हाला. आणि रिटर्न एवढं पुन्हा परत जायचं आहे. सगळा रस्ता हा बुळबुळीत आहे, पडायला होत आहे आणि जाईपर्यंत बहुतेक काळोख पडेल. तर कितपत शूट करता येत आहे बघूया आणि काय मिळालं तर तुम्हाला दाखवतो. जाता जाता वाटेत हे खडक बघा केवढे आहेत. सगळे ओलांडून आम्हाला यावं लागतं आहे. बाकी आमच्यासोबत जे होते, जेवढे सगळे होते ते सगळे पुढे गेलेत, आम्ही मागे राहिलो. ते त्यांना पण बघितलं. तिथून आता एवढं चालत आलो आहे आणि आता आम्हाला ते दिसायला लागलेत सगळेजण. आणि इथे आता बीच आहे पुढे, कॅमेऱ्यात दिसत नसेल, तिकडे पुढे बीच आहे आणि त्या बीच जवळ आहेत सगळे. बऱ्यापैकी चाललो आहे आम्ही, पण आता रिटर्न जाताना टेन्शन आहे खूप, अंधारात कसं चालायचं याचं. कारण की बाबू पण एकदा पडला, एवढं बुळबुळीत आहे सगळं. तर आता बऱ्यापैकी मोकळ्या जागेत आलो आहे आम्ही. ती पुढे पुढे चालली ते बघ. त्यांना मासे मिळत अगं ते पुढे पुढे जाणार असते वाटतं. अरे वा, एक नंबर. पेटो इला फिरायला रे.